नमस्कार मैत्रिणींनो, ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज मी तुमच्यासाठी कापसासारखे असे मऊ लुसलुशीत रसरशीत आणि पांढरे शुभ्र असे रसगुल्ले घेऊन आले। एकदम सोप्या पद्धतीत आहे। आपण म्हणतो रसगुल्ले म्हणलो की वेळ लागतो, हे खूप अवघड आहेत, अरे ह्याला वस्तूही खूप लागणार, असं काही नाही। आपल्या घरातल्या साहित्यामध्ये ही होणारी रेसिपी आहे आणि झटपट होणारी रेसिपी आहे। तर तुम्ही या पद्धतीत नक्की करून पहा आणि यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा। तर मी आधी हे 1.5 लिटर दूध घेतलेलं आहे। हे गाईचं दूध आहे। हे चांगलं आधी व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं आहे। तर आता हे मी गरम करायला गॅसवर ठेवून दिलेलं आहे। तर आता मी एका बाजूला एक छोटं बाउल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा पाणी घेतलेलं आहे आणि 2 चमचे विनेगर घ्यायचं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे। आता जे दूध गरम करायला ठेवलं आहे ते गरम झालेलं आहे। तर आता याच्यामध्ये मी थोडं थोडं करून हे विनेगरचं पाणी घालते। जर तुमच्याकडे विनेगर नसेल तर तुम्ही लिंबूसुद्धा घालू शकता। सेम प्रोसिजर आहे, काहीच हे नाही आहे। तर लिंबू जरी घेतला तर त्याच्यामध्ये तुम्ही 1 चमचा पाणी आणि लिंबू घ्या, लिंबूचा रस घ्या आणि हे असं दूध फाडून घेतलेलं आहे। तर हेला फक्त 2-3 वस्तूच लागतात, जास्त काहीही वस्तू लागत नाही ह्याला। तर आता हे तयार आहे। तर बघा मस्तपैकी झालेलं आहे व्यवस्थित दूध फाडून। आता ह्याला चांगलं असं गाळून घ्यायचं आहे। आता चाळणीवर एक सुती कापड घ्यायचं आणि त्याच्यावर ठेवून असं व्यवस्थित गाळून घ्यायचं, दाबून दाबून याचं पाणी काढून घ्यायचं आहे। आता हे पाणी काढून झालं की याच्यात थंड पाणी घालायचं आहे आणि थंड पाणी घालून व्यवस्थित 2 वेळा मी पाणी घालून व्यवस्थित हे धुवून घेतलेलं आहे आणि हे असंच याचं पूर्ण पाणी दाबून काढून घ्यायचं आणि ह्याला 20 मिनिटासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे। तर आता गॅसवर मी एका बाजूला भांडं ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी आता साखरेचा पाक तयार करते। तर ह्याच्यासाठी मी 3 वाटी साखर घेतलेली आहे आणि 6 वाटी पाणी घेतलेलं आहे आणि हे गॅसवर ठेवून असं चांगलं गरम करून घ्यायचं, त्याला उकळी काढून घ्यायची आहे। जास्तही उकळवायचं नाही, फक्त एक उकळी काढून घ्यायची आहे। आता हे बघा हे मस्त असं सेट झालेलं आहे। आता ह्याला हाताने असं मॅश करून घ्यायचं आहे व्यवस्थित, असं हे हाताने व्यवस्थित असं हे मॅश करून घ्यायचं, चांगलं असं मऊ करून घ्यायचं हे। आता हे पाणी उकळलेलं आहे साखरेचं, तर यातलं अर्ध पाणी मी 5-6 चमचे पाणी मी बाजूला काढून घेतलं आणि ते बाकीचं पाणी तसंच मी ठेवलेलं आहे गॅसवर। आता हे झालं आहे मॅश करून व्यवस्थित, असं बघा पीठ असं मऊ पडलेलं आहे व्यवस्थित। आता ह्याच्यामध्ये मी 1 चमचे कॉर्नफ्लॉवर घालते आणि व्यवस्थित असं मळून घेते आहे आणि असा गोळा तयार व्हायला पाहिजे व्यवस्थित असा, म्हणजे हा गोळा तयार झाला आहे म्हणजे हे तयार आहे व्यवस्थित आता हे रसगुल्ले करायसाठी। तर आता छोटे छोटे याचे मी भाग करून घेते आणि मग ह्याला मी गोल असे करून घेते। तर मी ह्याला असे गोल केलेले आहेत थोडे, तुम्हाला तर फक्त दाखवताना मी गोल दाखवते, पण मी गोल असे लांबट असे चपटे असे केलेले आहेत, आकार दिलेले आहेत आणि खायलाही टेस्टी आणि दिसायला सुंदर आणि मुलं आवडीने खातात। तर आता बघा हे सगळे मी करून घेतलेले आहे। आता गॅसवर जे पाणी मी ठेवलं होतं मगाशी साखरेचं, त्याच्यामध्ये एक छोटासा गोळा घालून बघितला आहे, तर हे सुटलेलं नाही आहे, म्हणजे पाण्यामध्ये विरघळलेलं नाही आहे, म्हणजे हे तयार आहे, मस्त हे झालेलं आहे। तर आता हे मी घालून घेते। बघा असे मी लांबट गोळे करून घेतलेले आहेत, थोडे गोल केलेले आहेत, थोडे चपटे केलेले आहेत। तर तुम्हाला जसा आकार द्यायचा तसा आकार द्या। आता हे सगळं मी त्या पाण्यामध्ये घालून चांगलं असं उकळून घेते, मध्ये मध्ये हलवत राहायचं आणि आता झाकण ठेवून मी 15-20 मिनटं चांगलं असं उकळवून घेतलेलं आहे मस्तपैकी। आता बघा हे जरा एकदा हलवून घेते चमच्याने, बघा मस्त असे तयार झाले। हे आता मऊ आहेत तर जास्त ह्याला हे करू नका, नाही तर तुटू शकतात। तर आता झालेलं आहे। तर आता मगाशी मी वेगळं ते साखरेचं पाणी काढून घेतलेलं ते मी जरा थंड करून घेतले, सेट करून घेतले ते व्यवस्थित असं। आता हे गरम गरम असतानाच रसगुल्ले याच्यात घालायचे आहेत। आता हे गरम असल्यामुळे जरा मऊ असतात, पण एकदा हे थंड झाले व्यवस्थित सेट झाले, पाणी जरा साखरेचं पाणी व्यवस्थित शोषून घेतलं तर ते मस्त असे
घट्ट असे होतात. आणि आता हे तरंगत आहेत. जेव्हा हे व्यवस्थित सेट झाले तर हे खाली सगळे बसणार, म्हणजे हे झालेले आहेत तयार, रेडी. आता हे बघा, तुम्हाला मी एक दाखवते मस्तपैकी. बघा असं केवढं शोषून घेतलेलं आहे पाणी त्याचं. आणि मस्त असं झालेलं आहे. सुंदर असे पांढरे शुभ्र कापसासारखे लुसलुसीत रसरशीत रसगुल्ले. तर तुमच्या घरात जर दूध वगैरे जास्त असेल तर बाहेरून विकत आणण्यापेक्षा तर घरात एकदा ट्राय करून पहा. आणि ह्या पद्धतीत करा. खूप सोपी पद्धत आहे, काही जास्त वस्तू लागत नाही आणि भरपूर जण खाऊही शकतात. बाहेरून विकत आणलं तर एवढं हे होत नाही. तर त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.